बारामतीतील जनतेशी माझं प्रेमाचं नातं आहे. विरोधक विरोधात रणनीती आखणारच बारामतीतील कोंडीच्या चर्चांवर सुप्रिया सुळेंनी हे विधान केलंय. कुछ तो लोग कहेंगे, आपण आपलं काम निष्ठेनं करत राहायचं असं देखील सुळे म्हणाल्या. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. दुसरी गोष्ट की मी किती दौरे करते माझ्यापेक्षा तुमच्याकडे डेटा जास्त आहे, त्याच्यामुळे मला काय त्याच्यात स्पष्टीकरण करायची गरज नाही. ही माझी प्रेमाची नाती आहेत. मतदारसंघ म्हणजे काय मतदारसंघ नाही आहे, तो माझ्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये माझे विरोधक एकवटणारच ना. ते काय माझ्यावर प्रेम नाही करणार, ते विरोध करायलाच आहेत. आणि ही लढाई ही एक वैचारिक लढाई आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत राहतात हो. आणि त्याच्यावर आपण आपल्या विचाराशी ठाम राहून आपण आपलं काम निष्ठेने आणि इमानदारीने करत राहावं.